मी सागर बागवे आणि आम्ही कोकणकर ऑफिशियलमध्ये तुमचा परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे. त्याचबरोबर आजच्या गटारीच्या सणाच्या दिवशीच्या एकदम गावठी कोंबड्यासोबत तुमचा धमाकेदार स्वागत आहे. तर आता मित्रांनो, आता आम्ही खाली चाललो शाळेकडे म्हणजे आमच्या गावनमळ्यात. तुम्ही बघितलं असेल गावनमळ आमचं. तर आता आम्ही थंच चाललो. 2 मित्र येऊचे आहेत, म्हणजे आज गटारी आहे ना, तर आज येऊचे आहेत. तर आत्ता आम्ही राखण्याचं कोंबो दिला. म्हणजे राखण्याचं कोंबो देऊ थोडं उशीर झालो, काही कामामुळे, म्हणजे काही कारणास्तव राहिलो. तर तो आज गटारीत आज आम्ही दिला होतो कोंबो आणि राखण भागवलेले आता. आणि त्याचबरोबर आम्ही बॉयलर पण आणलेला असा, म्हणजे आज दोन्ही रस्सा तो गावठी आणि चिकन आता बॉयलरचा. तर आपण आता ह्या व्हिडिओ सुरुवात करूया. आणि जाऊया त्या दोघांना घेऊन येऊया. त्यानंतर आपण मग घरी जाऊन चिकन कसा बनवतो, काय बनवतो सगळं बघूया. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि होय, तुम्ही पण गटारी केलास की नाही हे आमका कमेंटमध्ये आत्ताच कमेंट करा आणि सांगा. म्हणजे व्हिडिओ पुढे जाऊ नको आणि तुम्ही विसरू नको म्हणून आत्ताच कमेंट करा. तर चला तर ह्या व्हिडिओ सुरुवात करूया. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जर का तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थोडं बासकाक झाला. आणि त्याचबरोबर बाजूची घंटा पण वाजवा. तर मित्रांनो, ते बघा दोघजण इले आता. आमका नाही म्हणताना शाळेकडेच बोलल्यानी. आमका वाटलेला जरा पुढे येतील, पण रात्रीचे जरा असं चुकते म्हणून भीती. बाकी काय नवीन आहेत ना, नवीन म्हणजे तसे नवीन नाही आहेत. काय काय येईल काहीतरी पाखरू बसला कॅमेऱ्यावर. अगदी बारकीशी कंदीला घेऊन येलेत बघा. नाही, मोबाईलची बॅटरी तुम्ही कंदीला चालली इथे. हे बघा, गेल्या वेळी आपण तिवऱ्यात गेलो बघा, ह्याच्या बहिणीच्या लग्नात गेलेलो. अक्षय मस्कर, हां, आणि हो महेश मस्कर. आता आपण घराकडे जाऊया. अजून आपली कोंबडी नीट करूची आहेत. चला रे लवकर. सागरकडे जाता चिकन खाऊ. हां, चिकन खाऊ. चिकन. तर मित्रांनो, आता मी खेळायला गेला आणि चिंटू बघा त्या दोघांका बघून भोगाक लागलो. नवीन बघाकडे भावाचं काम चालू आहे. पिस काढून झाले, आता कापूचा म्हणजे साफ करूचा. आता चिंटू कापू गप गप गप. मित्रांनो, आता हे बघा वाटप काढूचं काम चालू आहे. त्याचबरोबर आजी बघा भाजून घेता वाटप. हे काय आहेत याचे ना, आपल्या कोथिंबीरचे ना. ही कोथिंबीर, आला, परत काळी मिरी आणि कांदो आजार असो. परत त्याचबरोबर आपली लसूण पण कांदो नाही म्हणजे कांदो एकच कांदो येलो. असं कसं काय कांदो उकड्या, पण तो एक तिकडे गेलो. ह्या काय डालची. तर आता हे आपण भाजून घेतलेले असं आणि याची आपण पेस्ट करणार आहे ना. आता याची आपण पेस्ट करणार असं. इथे आला पेस्ट. आता जे आहे कांदो भाजून घेता. आणि काळू बघाकडे आता मटणाची वाट बघता. मटण राखवाक बसलो आहे. आणि त्याचबरोबर चिंटू आत्ता शांत झालो. इल्या तर पेटलेलो. हो थांब. तर बघा मित्रांनो, 2 कोंबडी कापलेली आहेत. आता त्यांचे केस काढता सागर आणि महेश. बघा इल्या मित्राक पण आम्ही कामाक लावला. व्यवस्थित काढ रे, सगळं साफ कर.
तर मित्रांनो आता आपली भाकरी भाजून झालेली असावी बघा. भाकरी भाजून झालेली आणि त्याचबरोबर आता आजी आहे काय करता आपल्या गावठी कोंबड्याचा सुक्या चिकन करता म्हणजे चटणी आणि रसो. आणि मी इकडे बॉयलर चिकनचं ह्या केलं आहे साधा म्हणजे उतर वाटा बिटाप नाही. हे बघा आता शिजता आता अर्धा तासात तेलात फ्राय केलेला असा परतलेला. त्याच्यात पाणी वगैरे काय टाकलेलं नाही. फक्त कांदो टोमॅटो आणि आला लसूण पेस्ट आणि मसालो मीडिया बस एवढा टाकलेला. आता ह्या शिजता तोपर्यंत आजी तिकडे गावठी चिकन करून घेता. तर फोडणी टाकलेली आहे. हे आमचं घरचं मसालो हा. ही आलं लसूण पेस्ट म्हणजे मगाशी तुम्ही बघितलं आजी भाजून घेतलेल्या आहे. मिरी वगैरे सगळा त्यात मिक्स हा. आता आजीने फोडणी मटण दिलं ना कोंबडीचं मटण. आपण एका इंग्रजीचं चिकन म्हणतो पण सगळे म्हणतात की चिकनच म्हणायचं. पण पहिल्यांदा तर कोंबडीचं मटण असंच म्हणत होते. त्यावर झाकणा मारून ठेवूया आपण थोडा वेळ आणि त्यानंतर मग उतरू वाटा. मित्रांनो आता ह्या चिकन म्हणजेच मटण कोंबडीचा बॉयलर तयार झालेला असा ह्या मी केलं आहे. इकडे ह्या टाकलेला आपला गावठीचा चटणी. इकडे आजी आता फोडणी देणार असायची. बाहेर बसावं मी बाहेर बसावं. मित्रांनो आता हे बघा तोंडा कशी आवाली बघा यांची भूक लागली. आता 11 वाजलेत त्यामुळे तोंडा आवाज आपल्याला रात्रीचं फक्त विन आहे. माका देसो मी त्यांकाच गमवतो. चल जग सुरुवात कर. त्याला ता खाल जास्त आवाज बसा उद्या भजन करूचा पहिला दिवशी गणपती बॉडी बिल्डर. ही आमची आजी देखो मी बोलतोय ना. तर चला तर मित्रांनो आता जेवण वगैरे झालेलं असं आणि बघा आता झोपायची तयारी चालू आहे. जरा हातला वही बी काय बघता गाणी बिणी हात दिली. तर आता मी झोपणार तुम्ही अजून जेवता. आता झोपायची तयारी चालू झाली आहे. अथरून वगैरे घरातलं असं दारा बिरा लाव आता झोपणार. तर तुमका पण गुड नाईट शुभरात्री. आणि आज गटारी झाली असतात तुमची आमची मात्र गटारी झाली. हो बघा मान काढून बघता. आता कॅमेरा घेतला का परत गोटी घेता. तर हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला असतलास आणि हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं हे कमेंट करा नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा कमेंट करा. आणि जरा का आमच्या चालवणं तुम्ही नवीन असाल आत्ताच्या आत्ता तर लाल बटन दाबवा आणि सबस्क्राईब करा. बाजू घंटी पण दाबा. चला तर आपण परत पुढच्या व्हिडिओत नक्की भेटूया.